तुमच्यासाठी आणलेला आहे शेवयाचा गोड शिरा। काल तुम्हाला मी तिखट शिरा शेवयाचा दाखवलेला आहे, आज हा गोड आणलेला आहे। तर चला या बघू आपण याची रेसिपी। वेलकम टू आजीज किचन। तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका। तुमचे काहीही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा। तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता। शेवयाच्या गोड शिऱ्यासाठी लागणारं हे साहित्य, शेवया म्हणजे मी असं एक बाउलभर घेतलेली शेवई आहे, अर्धी वाटी साखर आहे, थोडीशी विलायची आणि बदामाचे काप आणि 2 चमचे तूप। चला तर आपण बघूया रेसिपी। कढई तापायला ठेवलेली आहे। आता त्यामध्ये एकच चमचा घालायचं तूप, त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घाला, डालडा घाला, कुठलाही घाला चालेल। आता हे आपलं तूप तापत आलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला शेवया टाकायच्या आहेत। शेवया गुलाबी रंगावर छानपैकी भाजून घ्यायच्यात आपल्याला। छान गुलाबी बारीक गॅसवर भाजून घ्यायच्या। छान गुलाबी रंगावर आपल्याला हा शेवया भाजून घ्यायच्या। जर अशा सोनेरी रंगावर अशा छान हळू बारीक गॅसवर भाजायच्या आहेत। आता आपला हा गुलाबी रंगावर शेवया परतून झालेल्या आहेत, त्यात आपण ताटात काढून घेऊ। कुठल्याही शेवयांचा हा शिरा होतो, बारीक मोठ्या छान लागतो। आता आपण याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेऊ। आता ह्या पाण्याला आपली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये ह्या शेवया टाकायच्या। जरा ह्या शिजून द्यायच्या पाण्यामध्ये, झाकण ठेवायचं। एक मिनिट हे फक्त असं झाकून ठेवायचं, ते पाणी त्यातलं सगळं पिऊन घेते शेवई। एकसारखं असं हलवून त्यामध्ये साखर टाकायची। आता साखर कशी टाकणार, आपल्याला जसं आवडतं तसं। आता ह्याला मी अर्धी वाटीच घेतलेली आहे, आपल्या गोडीप्रमाणे ती घ्यायची, कारण जास्त घेतलेली म्हणजे फार गोड लागतं। त्याच्यामध्ये 1 चमचा विलायची आणि हे मी बदामाचे काप केलेले आहेत ते टाकायचे। ज्याला जसं पाहिजे तसं ड्रायफ्रूट्स टाकू शकता, सगळं चालतं, म्हणजे सगळं टाकलं तरी। आणि हा पटकीने होणार आहे। असं हलवून त्याला जरा खालीवर करून थोडं साखर विरघळून घ्यायची त्याच्यातली। आपण त्याच्यात विलायची टाकलेली आहे छानपैकी, त्याचा वासही चांगला सुटलाय। आता जरा 2 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवायचं। तर हे आपलं झालेलं आहे। ओला ठेवायचा तर ओला ठेवायचा, कोणाला अगदीच मोकळा लागत असेल तर मोकळा पण जर थोडा वेळ आणि त्यात ठेवायचा, म्हणजे ह्या शेवया सगळ्या अशा मोकळ्या होतात। हा झाला आता आपला शेवयाचा गोड शिरा तयार। करून पहा, खाऊन पहा, पटकेने होणारा आहे। तर करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।